चोरीच्या गुन्ह्याचा तपास करीत असताना पोलिसांनी तांत्रिक पद्धतीने व गुप्त माहितीच्या आधारे तपास करून दोन आरोपींना अटक केली आहे आणि दोन गुन्ह्याचा उलगडा केला. यात पोलिसांनी दोन मोटरसायकल आणि दागिने असा 3,18,000 माल जप्त केला आहे. एक गुन्हा दाखल झाला होता चोरीचा, त्यामध्ये आपल्या गुप्त बातमीदाराने आणि तांत्रिक पद्धतीने आपण दोन आरोपींना ताब्यात घेतलं होतं. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी एका गुन्ह्याची तर कबुली दिलीच, परंतु एका घरफोडीची देखील कबुली दिली. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी दोन मोटरसायकल चोरी केल्याचे सुद्धा निष्पन्न झालेले आहे. टोटल आपल्याला 3,81,000 माल रिकवर झालेला आहे चार गुन्ह्यामध्ये. सर, अटक आरोपी त्यांचे नाव काय आहे, यांची पार्श्वभूमी काय आहे, कशा प्रकारे लोक चोरी करत? या दोघांचे आरोपींचे नाव आहेत, एक राजू किशोर भोसकर म्हणून आहे, व 19 वर्ष हा सूरजनगर येथे राहत आहे. तसेच दुसरा जो आरोपी आहे नुमान मकसूद अहमद हा 21 वर्षाचा हा चांदमारी येथे राहत आहे. यांची मुळच अशी आहे की उघड्या दरवाज्यातून किंवा लॉक तोडून घरफोडी करणे अशी यांची मुळच आहे आणि यांच्यावर पहिले गुन्हे दाखल आहेत. ती चोरी केलेली गाडी आहे त्यांनी, कदाचित गुन्ह्यांमध्ये त्यांनी वापरली असावी. त्यांचा चोरी व्यवसायच हा चोरी करणे आहे.